नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिमला मिरचीची थोडीशी लपथबी अशी भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकून घ्यायचं. तुम्ही आवडीनुसार तेल टाका, कमी जास्त टाकलं तरी चालेल. आपण कसं हमेशा सुक्की भाजी टिफिनला देतो, थोडीशी लपथबी जर दिली ना तर चवीला एक नंबर लागते. मी जरा तुम्हाला वेगळं काहीतरी करून दाखवते. तर तेल चांगलं आपण कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे तर थोडंसं जिरे मोहरी टाकायचे. थोडे जिरे जास्त टाकायचे, मोहरी कमी टाकायची. कढीपत्ता आणि 2 चिमूट हिंग. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला हा एक कांदा, मोठ्या आकाराचा कांदा बघा मी बारीक कापून घेतलेला आहे. आता हा कांदा चांगला आपण भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद टाकून घेऊया. अशा पद्धतीने बघा कांदा भाजलेला आहे, कारण बाकीच्या वस्तू पण त्याच्यासंग आपल्याला भाजायच्या आहेत, त्यामुळे मी हलकासा भाजून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये हे आलं, लसूण, खोबरं हे मी कुटून घेतलेलं आहे चांगलं. ह्याच्यामध्ये अर्धी गड्डी आपला लसूण टाकलेला आहे, म्हणजे 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या. थोडंसं खोबरं टाकलं, जास्त नाही. अर्धा इंच आलं आहे. हे थोडंसं परतल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक टमाटर टाकून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे बघा. कमी जास्त बघून परत टाकलं तरी चालेल. तर थोडंसं मी परतून घेते याला. हलकंसं बघा परतून घेतलेलं आहे आणि गॅस मिडियम आहे. आता बारीक करते. आता ह्याच्यामध्ये बघा थोडंसं शेंगदाण्याचं कूट भाजून बारीक कुटून घेतलेलं आहे. 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा आपला कोल्हापुरी मसाला. तुम्ही त्या जागी तुमच्याकडे जो असेल तो वापरला तरी चालेल. थोडं परतून घ्यायचं याला. परतून घेतलेला आहे बघा. आता ह्याच्यात तुम्हाला मी सांगते, हा जो मसाला आपण आता जे केलेला आहे एकदम गॅस बारीक आहे आपला. शिमला मिरची तुम्ही गोल अशी कापून घेतली ना, जसं आपण वांगं भरतो तसं जरी केली तरी चालेल, किंवा बारीक थोडेसे छोटे तुकडे करून टाकले तरी चालेल. किंवा बघा हे मी एका ह्याचे शिमला मिरचीचे 4 भाग केलेले आहेत, ते तशा पद्धतीनं जरी करून तुम्ही कालवण केलं लपथबं तरी पण छान होतं. आता हे जरा मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मिक्स करूया आपण. हे अशा पद्धतीने बघा पाणी टाकल्यानंतर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याला 15 ते 20 मिनटासाठी एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवायचं. अशा पद्धतीची जर भाजी तुम्हाला जर आवडली तर एक लाईक करत जा आणि कमेंट करत जा. तर ह्याला आपण शिजवून देऊया एकदम बारीक गॅसवर. बघा भाजी मी झाकून ठेवली होती, किती मस्त अशी झालेली आहे आणि शिजलेली पण आहे. अशा पद्धतीनं तुम्ही करा, एकदम छान अशी चवदार अशी लागते. तुम्ही अख्खी जरी अशा पद्धतीनं केली तरी चालेल. माझ्या दुसऱ्या चॅनलवर बघा आहे तशी भरलेली शिमला मिरची, भरपूर रेसिपी आहेत त्याच्या. अशा पद्धतीनं करायची. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि मी खोबरं आणि लसूण जेव्हा टेचलं होतं ना त्यात बी थोडीशी कोथिंबीर टेचली होती, त्यांना ना चव अजून वाढते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.